वेलकम टू प्रणालीज किचन। तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राइब केलं नसाल तर तुम्ही आधी ते सबस्क्राइब करा। त्याच्याच बाजूला जे बेल आयकॉन आहे ते तुम्ही प्रेस करा, म्हणजे ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचा सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल। म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओ पटकन बघू शकता, तुम्हाला सर्च करायची गरज लागणार नाही। आणि चला तर मग आपण आपली रेसिपी सुरू करूया। हाय फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण बघणार आहोत चिकन सागोती। तर त्याच्यासाठी मी आता हे साहित्य घेतलेलं आहे। तर आधी आपण त्यासाठी भाजलेलं वाटण काढणार आहोत। तर वाटणासाठी मी अर्धी वाटी ओलं खोबरं आणि अर्धी कवड सुक्या खोबऱ्याची मी किसून घेतलेली आहे। एक कांदा घेतलाय मोठा चिरून, उभा चिरून घेतलाय तो। 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि तेवढ्याच मापाने आलं घेतलेलं आहे कट करून। आणि बाकी आपल्याला त्याच्यामध्ये मसाले लागणार आहेत। तर ते म्हणजे हा 1.5 चमचा गरम मसाला आहे, हा मालवणी मसाला आहे, हे लाल मिरची पावडर आहे, मीठ आणि हळद, आणि हे 1 किलो चिकन आहे। तर आता आपण सुरू करूया। आता आपण आधी या चिकन मध्ये हे सर्व मसाले टाकून थोडं ढवळून आपण ते साइडला ठेवणार आहोत। तर त्याच्यासाठी मी लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर हा मालवणी मसाला आहे, हा गरम मसाला मी अर्धाच टाकणार आहे, अर्धा आपण वाटणात टाकणार आहोत। त्याच्यानंतर ही 1 चमचा छोटा चमचा हळद, आणि आपण आता हे मिक्स करून बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे आपला मसाला पूर्ण त्या चिकनला लागेल चांगला। पूर्ण सगळ्या चिकनच्या तुकड्यांना तो मसाला नीट लागला पाहिजे। आपण आता हे साइडला ठेवूया। आता मी इथे कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकणार आहे। त्यानंतर आपण आधी आपला कांदा भाजून घ्यायचा आहे। हा मोठा 1 कांदा घेतलेला मी, चांगला फ्राय करून घ्यायचा आहे तो पूर्ण लाल होईपर्यंत। जेव्हा वाटण काढण्यासाठी कांदा लागतो त्यावेळी तो नेहमी उभा चिरून घ्यायचा। आपला आता कांदा भाजून झालाय चांगला। तर आता मी त्याच्यामध्ये आधी अर्धी कवड सुका खोबऱ्याची मी किसून घेतलेली ती टाकते, ती चांगली भाजून घेऊया। त्याच्यानंतर अर्धी वाटी ओलं खोबरं, आता हे पूर्ण कमी गॅस करून भाजून घ्यायचं। यावेळी आपण हे वाटण भाजतो त्यावेळी त्याचा एक वेगळा असा छान सुगंध येतो। आता त्याच्यामध्ये मी हे आलं लसूण त्याच्यातच जरा परतून घेणार आहे, आणि आपण जो गरम मसाला ठेवलेला तो अर्धा चमचा तो टाकते। आपलं आता पूर्ण वाटण भाजून झाले। आता ते थंड झाल्यानंतर मिक्सर मध्ये बारीक करून घ्यायचं। आता मी सर्व वाटण ह्याच्यात काढून घेतलंय। तर आपण आता ह्याच्यात थोडं पाणी टाकून वाटण पूर्ण वाटून घेऊया। आपलं आता वाटण
पूर्णपणे वाटून झालेलं आहे। आता आपण फोडणीची तयारी करूया। आता मी फोडणीसाठी या कढईचा वापर करणार आहे। आपण या कढईमध्ये आता सागोती बनवणार आहोत, चिकन सागोती। त्याच्यासाठी 2 ते 3 चमचे तेल घेतले, जरा जास्तच घ्यायचं तेल। तेल तापल्यानंतर त्याच्यात मी आता कढीपत्ता टाकणार आहे। आता मी या तेलामध्ये हे सर्व चिकन टाकणार आहे। आता आपण गॅस कमी करून ते थोडं वाफवायचं आहे। वाफवण्यासाठी आता मी हे ताट ठेवलंय ह्याच्यावर, आणि आता मी त्या ताटामध्ये पाणी टाकणार आहे। म्हणजे आता ते छान बुडबुडे आले की चिकन सुद्धा आतून शिजणार आहे चांगलं। आता पाण्याला छान बुडबुडे आलेले आहेत आणि कदाचित आपलं चिकन सुद्धा शिजलं असेल, पण आपण तरी पण चेक करूया। चिकनला स्वतःच पाणी सुटलेलं आहे, आपण त्याच्यामध्ये पाणी ऍड केलं नव्हतं। चिकन आपलं अर्ध शिजलंय, तर आपण त्याच्यामध्ये वाटण टाकून घेते मी। आपण याच्यात जराही पाण्याचा वापर करणार नाही आहोत। चिकनला जेवढं पाणी सुटेल आपण त्याच्यातच चिकन शिजवायचं आहे। आपण आता ते पुन्हा झाकण ठेवून पूर्ण शिजवून घेऊया। आता मी हे पुन्हा 5 ते 7 मिनिट छान शिजवून घेणार आहे, नंतर आपण आपलं चिकन रेडी असणार आहे। आता जवळजवळ 10 ते 15 मिनिट झालेले आहेत। आपलं चिकन पूर्ण शिजलं असणार आतून। चिकन आपलं खूप छान शिजलेलं आहे। आपण त्याच्यात जराही पाणी टाकलेलं नव्हतं, वाटणाचं पाणी आणि चिकनला स्वतःचं पाणी सुटलेलं आहे। तर तुम्हाला हवं तर तुम्ही असंही खाऊ शकता, आणि सुकं हवं असेल तर झाकण न ठेवता आपण ते पूर्ण पाणी आटवून घ्यायचं। आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे। त्याच्यात आता चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं। खूप असा छान कलर आलेला आहे वरती चिकनला, आणि चिकन सुद्धा छान शिजलेलं आहे। आपण आता थोडं 5 ते 7 मिनिट असंच झाकण न ठेवता शिजवून घेऊया ते। त्याची ग्रेव्ही तशी घट्टच झालेली आहे, पण तरी सुद्धा ते थोडं आटलं की अजून छान लागेल। आपण आता झाकण न ठेवता 10 मिनिटं असं शिजवून घेतलं तर ती ग्रेव्ही सुद्धा छान अशी थिक झाले मस्त, आणि आपलं आता चिकन सागोती रेडी आहे खाण्यासाठी। तर तुम्हाला ती चिकन सागोतीची रेसिपी कशी वाटली तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा। ही रेसिपी साधी सोपी आहे, घरी नक्की ट्राय करा। लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा, आणि तुम्हाला जर आवडली असेल रेसिपी तर त्याच्याच बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, ते तुम्ही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येतील। तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद।